आहेत गोकुळ दूध, गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कोल्हापूर. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लय भारी. नमस्कार, मी प्राजक्ता, तीजा सागर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. शिवसेनेचे पराभूत उमेदवार उद्धव ठाकरेंकडे करणार तक्रार, पराभवाला खासदार मंडलीच जबाबदार, पाहूया काय बातमी आहे. नमस्कार, मी मयुरी. उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचे पराभूत उमेदवार तक्रार करणार, खासदार मंडलिक पराभवाला जबाबदार. जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत युतीला आलेले अपयशाचं खापर भाजप प्रदेशाध्यक्ष आणि कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक यांच्यावर फोडले होते. त्यानंतर आता शिवसेनेच्या पराभूत उमेदवारांनीही शिवसेनेच्या अपयशाला खासदार मंडलिक हेच जबाबदार असल्याचा आरोप केला आहे. जिल्ह्यातील बहुतांश मतदारसंघात मंडलिकांनी युती धर्म पाळला नसल्याचा आरोप करत त्यांची तक्रार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे करण्याच्या तयारीत पराभूत उमेदवार असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत झालेल्या बैठकीबद्दल अधिकृतपणे बोलण्यास कुणी तयार नसलं तरी खासदार मंडलिक यांच्या विरोधात सर्व पराभूत एकवटले असून जिल्ह्यात संघटनात्मक फेरबदल करण्याची मागणी उमेदवार उद्धव ठाकरेंसमोर करणार असल्याची माहिती आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात 2014 विधानसभा निवडणुकीत युतीला भरभरून यश मिळालं. या निवडणुकीत शिवसेनेचे 6 तर भाजपचे 2 उमेदवार विजयी झाले होते. 10 पैकी 8 जागा मिळाल्याने जिल्ह्यात दोन्ही पक्षांची ताकद वाढली होती. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीने हा गड पुन्हा काबीज केला. त्यामुळे गेल्या वेळी 6 जिंकणाऱ्या शिवसेनेला यावेळी मात्र एका जागेवरच समाधान मानावं लागलं, तर 2 जागा जिंकणाऱ्या भाजपाला यावेळी भोपळाही फोडता आलेला नाही. स्वतःच्या जिल्ह्यात युतीला असलेल्या या अपयशाला शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक हे जबाबदार असल्याचा आरोप कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केला. चंद्रकांत पाटील यांच्या आरोपाला खासदार मंडलिक यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. भाजपाच्या लोकांनी केलेल्या बंडखोरीमुळे मोठा फटका बसल्याचा खासदार मंडलिक यांचा आरोप आहे. एका बाजूला मित्रपक्षाकडून आरोप केले जात असताना आता खासदार मंडलिक यांच्या विरोधात स्वपक्षातील पराभूत उमेदवार देखील एकवटण्याचं पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील शिवसेनेच्या उमेदवार दिवाळी फराळाच्या निमित्ताने एकत्र येत खासदार मंडलिक यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. याविषयी सर्व पराभूत उमेदवार लवकरच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. खासदार मंडलिक यांच्या तक्रारीबरोबर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बदल्यांची मागणीही ते करणार असल्याची माहिती आहे. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर शिवसेनेतील अंतर्गत धुसफूस वाढली आहे, त्यामुळे आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यावर काय तोडगा काढणार याकडे जिल्ह्यातील शिवसैनिकांचं लक्ष लागलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, तीचा जागर.